साहेब, आज कोविडचे केसेस वाढलेत. आज 55 केसेस आहेत. 6 जण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेत. हो, पण सगळं जे काय केंद्र सरकारचं डायरेक्शन्स आहे त्याप्रमाणे आमचं सगळं व्यवस्थित चाललं आहे. गोव्यासाठी काही जिनोम गाईडलाईन सिक्वेन्सिंगाचं जे काय सांगितलेलं आहे ते आम्ही अप करायचं आमचं चालू आहे. जिनोम सिक्वेन्सिंग मशीन्स आमच्याकडे 2 आहेत. ते मशीन चालतात आणि त्या आधारावर आम्ही करणार. काल तुम्ही जर गुलेरियाचं जर टॉक्स जर बघितलं, काही लोक कोविडसाठी निगेटिव्ह असतात पण इन्फ्लुएन्झा आहे ना, बाकी सगळे सिम्पटम्स त्यांचे पॉझिटिव्ह असतात. हे सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे आणि चालू आहे. काय काळजी करायची? गाईडलाईन्स वगैरे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे गाईडलाईन्स जे असतात हेल्थ मिनिस्ट्रीचे, त्योच गाईडलाईन्स आमकां अडॉप्ट करून आम्ही त्याच्या बाहेर खंयच आम्ही वचू शकतो. ऑफकोर्स इन्फोर्स आणि मॉक ड्रिल्स पयलीं केले, सगळे आसा जाग्यार. सगळे आता फ्लू क्लिनिक्स परत एकदा चालू करपाक जाय म्हणून, पण आमी जे ते कशे गायड करता खंयचे संख्या जाल्या उपरांत तशें आमकां करपाक क्लिनिक्स म्हणजे फ्लू क्लिनिक्स आमी तेन्ना पयलीं केल्ले कोविडा खातीर, त्यो आमी परत त्यो तरेचे आमी करूंक जाय. पण ते डिसिजन घेतलो टीम. आज मीटिंग कशा संदर्भात होते? काय विशेष? आज TB साठी होती. BC कोणची मिटींग? आताची ते मुख्यमंत्री सांगा.